ह्या आधीच आपण मच्छी फ्राय पाककृती पाहिलेली आहेच। आज आपण करणार आहोत खास असं मसाला भरलेलं पापलेट फ्राय। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर या मसाला भरलेल्या पापलेट फ्राय साठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। आपण इथे 2 मध्यम आकाराची पापलेट घेतलेली आहेत। यासोबत आपल्याला लागेल 4 ते 5 मोठे चमचे तेल, मीठ, 1 मोठा चमचा तिखट, पाव चमचा हळद, 5 ते 6 आमसूल किंवा कोकम, तांदळाची पिठी। पापलेट मध्ये भरायला लागणाऱ्या मसाल्यासाठी आपल्याला लागेल अर्धा ते पाऊण कप ओलं खोबरं, पाव इंच आलं, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर। सगळ्यात आधी आपण आमसूल पाण्यात उमळत ठेवूया। ही आमसूल उमळल्यानंतर ह्याला चुरून ह्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे। या पापलेटचे डोळे कल्ले काढून शेपटी काढून मी स्वच्छ केलेला आहे। याला इथे पोटगळीच्या इथे चीर देऊन ह्यातली पोटगळी काढून घेतलेली आहे। आता ह्याला आपण मसाला भरण्यासाठी कट करून घेऊया। पोटगळीच्या बाजूला तिथे चीर दिली त्याची दुसरी बाजू आपण समोर घेतलेली आहे। आता ह्याला आपण धारदार सुरीने असा कट देणार आहोत। हा पहा, आता ह्या सुरीने हळूहळू आतमध्ये असं पॉकेट करायचं आहे। हा कट देताना त्याच्या काट्या जवळ जवळ जायचं आहे। हे पहा, हे असं छान असं आपण पॉकेट करून घेतलेलं आहे। आता याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला करूया। आता दुसऱ्या बाजूला करताना जिथे आपण पोटगळीला कट दिलाय त्या बाजूने आपण कट करणार आहोत। ह्याच्याकरता सुरी अशी धारधारच वापरा। आता हळूहळू सुरी अशी आतमध्ये न्यायची आहे। ही पहा, सुरी माझी पार आतपर्यंत गेलेली आहे। हे पहा, छान आतपर्यंत आपण मस्त असं पॉकेट करून घेतलेलं आहे। ह्या बाजूने ह्याच पद्धतीने आता आपण दुसरा पापलेटही कापून घेऊया। माशाला आपण पॉकेट करून घेतलेले आहेत। आता माशाला वरच्या आणि खालच्या म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला अगदी हलके हलके असे कट करून घ्यायचे आहेत। यामुळे काय होईल, आपण जो वरतून मसाला लावू, मीठ मसाला, तो माशाला छान मुरेल। हे पहा, अगदी हलके हलके असे कट करून घ्यायचे आहे, आरपार करायचे नाहीये। हे पहा, आपण पापलेटला कट देऊन त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। आता ह्या पापलेटला आपण मीठ लावायचे। थोडी हळद, तिखट, आणि आमसुलाचं पाणी। आता हा सगळा मीठ मसाला आपण पापलेटला छान लावून घेऊया। या चिरांमधून भरला जाईल याची काळजी घ्या। थोडा मसाल्याचा हात असा पॉकेटमध्येही फिरवून घ्यायचा। पापलेटला आपण मीठ मसाला छान लावून घेतलेला आहे।
ह्या पापलेटला हा मीठ मसाला मुरण्यासाठी 20 ते 25 मिनिटं बाजूला ठेवायचा आहे. दरम्यानच्या काळात आपण पापलेटमध्ये भरायला लागणारा मसाला करून घेऊया. आता आपण पापलेटमध्ये भरायला लागणारा मसाला करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. यात घालायचं आहे आपल्याला हिरव्या मिरच्या, आलं, लसणीच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता ह्याच्यात अगदी 2 चमचे पाणी घालून हे आपण बारीक वाटून घ्यायचं. पापलेटमध्ये भरायला लागणारा मसाला आपण छान असा बारीक करून घेतलेला आहे. आता हा मसाला आपण थोड्या तेलात परतून घेणार आहोत. आपण फ्राय पॅनमध्ये 1 चमचा मी खोबरेल तेल गरम करते. खोबरेल तेलामुळे माशाच्या जेवणाची लज्जत अधिकच वाढते. जर तुमच्याकडे खोबरेल तेल उपलब्ध नसेल तर तुम्ही नेहमीचं तेलही घेऊ शकता. आपलं तेल छान तापलंय. आता ह्याच्यात आपण मसाला घालूया. हा मसाला आपण छान असा परतून घ्यायचा आहे. हा मसाला आपण कच्चाच वाटलाय, त्यामुळे त्याचा कच्चेपणा निघून जावा म्हणून हा मसाला आपण परतून घेतोय. गॅसची फ्लेम आपली मीडियम टू लो मध्ये आहे. एक 2-3 मिनिटं हा मसाला परतून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता या मसाल्याला लागेल इतकं असं आपण मीठ घालायचं आहे. आपण माशालाही मीठ लावलेलं आहे, त्यामुळे मसाल्याला लागेल इतकंच मीठ आपण घालायचं आहे. हे मीठ घालून अजून 1 मिनिटभर आपण हे छान परतून घेऊया. आपला मसाला छान परतून झालेला आहे. एक 3 ते 4 मिनिटं आपण हा मसाला परतून घेतलाय. आता गॅस बंद करूया आणि हा मसाला थोडा गार होईपर्यंत वाट पाहूया. आपलं पापलेटही मीठ मसाल्यात छान मुरलंय आणि आपण केलेला मसालाही आता गार झालेला आहे. आता हा मसाला आपण पापलेटमध्ये भरून घेऊया. थोडासा मसाला घेतलाय आणि ह्या पॉकेटमध्ये आपल्याला असा चांगला आतपर्यंत भरायचा आहे. हा छान आतपर्यंत भरायचा आणि नंतर वरून त्याला असं प्रेस करायचं, म्हणजे तो मसाला सगळ्या बाजूने समांतर येतो. थोडा भरूया अजून. आता ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने भरून घेऊया. थोडा मसाला अंदाज घेत असा बोटाने सरकवून घ्या आणि त्याला वरून प्रेस करून सगळ्या बाजूने समान करा. जो एक्स्ट्रा मसाला असेल तो काढून घ्या. आता ह्याच पद्धतीने दुसरं पापलेटही आपण मसाला भरून घेऊया. एका ताटलीत मी तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपण पापलेट घालून त्याला कोट करून घेऊया. सगळ्या बाजून त्याला असं कोट करूया व्यवस्थित. हे आपलं पापलेट छान कोट करून झाले. याच पद्धतीने दुसरं पापलेटही आपण कोट करून घेऊया आणि लगेचच हा मासा फ्राय करायला घेऊया. आता कशाला थांबायचं, लगेच फ्राय करूया. गॅसवर मी फ्राय पॅन ठेवलाय. गॅसची फ्लेम आपण मीडियम मध्ये ठेवलेली आहे. आता ह्याच्यात 2 ते 3 मोठे चमचे आपण तेल गरम करून घ्यायचे. तेल आपलं छान तापलंय. आता आपण ह्याच्यात मासा सोडूया. गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो मध्ये ठेवलेली आहे. तवा जरा एका बाजूला केलाय. कडेनेही थोडं करून असं भाजून घेऊया.
2 मिनिटं झालेली आहेत. आता हा आपण परतून घेऊया. थोडंसं तेल सोडून घेऊया आपण. दुसऱ्या बाजूने कडेने छान असं भाजून घेऊया. आपलं भरलं पापलेट मस्त दोन्ही बाजूने फ्राय झालेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. याआधी आपण केलेला सरंगा फ्राय आणि आजचं हे मसाला भरलेलं पापलेट फ्राय तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.